The story begins with. तो कहानी शुरू होती है. The story starts from. तर विपुल आणि निकिताच्या गोष्टीची सुरुवात होते. ಮೆಂಟಲ್ ಮನದು ಲಕ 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 ಪೊಲ್ಲ ಬಯದು ಟಕ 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 ಕೊಟ್ಟು ಮಿಸೈಲ್ ಓಕೆ ಎನ್ ಕಣ್ಮಡಿ ಮಡಿಯು. तो कहानी शुरू होती है बानेर से. बानेर के एक बेंच से, जो मुझे पता है जहाँ पे इन दोनों ने एक दूसरे को प्रपोज किया था. अब ये सबको पता है, लेकिन उससे पहले भी फर्स्ट इयरला आम्ही म्हणजे जेव्हा कल्चरलमध्ये आम्ही जात होतो तेव्हा ऑडिशनसाठी आम्ही आपलं जे ज्ञानेश्वर हॉल आहे तिकडे आमच्या ऑडिशन्स होत्या. तेव्हा विपुलला पहिल्यांदा आम्ही पाहिलं. तेव्हा तो असं आदनमधनं ॲक्टिवा घेऊन जायचा माझी, आणि माझी ॲक्टिवा तसं कोणीच चालवायला डेअर करायचं नाही, कारण ती टेरर होती. तर मी, प्राची आणि निकिता आम्ही एकत्रच कल्चरलमध्ये आलो असो. सो आम्ही फर्स्ट इयरचे, सो आम्ही एकत्र जेवायला बसायचो. आणि तो असं आदनमधनं घेऊन जायचा, आणि मला तेव्हा कळायचं नाही ठीक आहे जात असेल इकडे तिकडं. पण आम्ही असं जेवायला गेलो की आम्ही तिघे असलो की विपुल तिथे यायचा. आम्ही काही बोलत असलो की विपुल तिथे यायचा. काही आम्ही कामं करत असलो बॅकस्टेजची की विपुल तिथे यायचा. मग मला थोडं डाऊट यायला लागला मला आणि प्राचीला की हा येतोय का, सारखं येतोय का. आणि निकिता मला एकदा म्हटलेली की जर मला कळालं असतं की विपुल असा लपून चोरून माझ्याकडे बघतोय आणि जर हा माझ्याशी असं काही करणार आहे तर मी दुसऱ्या कोणालाही किंवा विपुललाही एंटरटेन केलं नसतं. नंतर मी सहज विचारलं, अरे कुठे जातो तू अशी गाडी घेऊन. तर अरे जरा कॅम्पात जातो, इकडे जातो. म्हणजे हा एकटा का कॅम्पात जातोय वगैरे. इव्हेंट संपला, फिरोदिया संपलं, त्याच्यानंतर आम्हाला कळलं की मार्चमध्ये विपुलनी का मार्चमध्येच त्यांनी असा काहीतरी किस्सा केलेला आहे आणि सगळं डन आहे हे आम्हाला तेव्हा कळलं. म्हणजे पण ज्या प्रकारे त्याने तिला अप्रोच केलं त्यामुळेच तिला तो फार आवडलाय. होने लगा सनसेट भाई तेरा फुल सेट है. मोशन भी देखो मेरा बनने लगा. देखो तो हसीना को वाना भी करीना को ठुमको का फीवर है चढ़ने लगा. थोड़ा हार्ड सा होके, थोड़ा जेंटल सा होके, थोड़ा सेंटी सा होके, थोड़ा मेंटल सा होके, सारे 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 सारे. Let's not go. पार्टी करनी लगातार मेरे यार, दिन 4 जिंदगी के तू जी ले. हो जाओ तैयार, ये गाना है ऑन रिपीट. देखो बजती है बीट, न पड़ो तुम यूं ढीले. बकवास भुला के कोई स्टेप सा बना के हाथ ऊपर उठा के पूरी जान लगा के सारे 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 सारे. आणि त्याला ती पहिल्यांदाच खूप आवडलेली, म्हणून जशीच ती कॉलेजमध्ये आली लगेच पटवून घेतलेली त्यांनी. म्हणजे चान्स दिला नाही त्यांनी तिला आणि कोणाला. विपुल म्हणलं की निकिता आणि निकिता म्हणलं की विपुल, हे इक्वेशन आधीपासूनच आहे. म्हणजे फर्स्ट इयर पासूनच ते असं आहे. खूप खातो आणि शेअर नाही करत. पापडाचा पाव तुकडा मागितला की मारायचा तो. विपल्या एक टेरर कॅरेक्टर आहे. म्हणजे त्याचं जे तो जो म्हणतो ना द विपुल पाटील, ते खरंच आहे ते द विपुल पाटील. रात के 3 बजे उठा के भी यू जस्ट टेल हर टू डांस, शील डांस. यू टेल हर टू कुक, शील कुक. मतलब कुछ भी करवा लो, शील जस्ट डू इट. तो काय करेल किंवा काय लक्षात ठेवलं सांगता येत नाही. तो मला एक आठवते गोष्ट, जेव्हा तो आय गेस त्यांचा दोघांचा सेकंड व्हॅलेंटाईन्स डे होता, आणि या भाऊंनी अख्ख्या वर्षभरात म्हणजे 365 दिवसात काय काय केलंय त्याची एक डायरी पर पेज पर डे लिहून तिला दिली होती. निकिताला किती प्रेम करतो हे तो बघतो, त्याच्या डोळ्यात कळतं. तर जेव्हा का निकिता यायची ना, त्याची
तो चुका मारताना ती आडवीच घुसायची, ती चूक कधी सरळ घुसायचीच नाही. पाटीलचंच फिमेल रूप आहे ते. मतलब बिल्कुल आपको परेशान नहीं करती है, अपने मतलब एकदम चिल रहती है. तो सांगायचा छोटीशी क्यूटशी आहे म्हणून. इन हिज वर्ड्स एवढीशी क्यूटशी आहे म्हणून. बाबूराव मन देखने चला एक सपना, बाबूराव मन देखने चला एक सपना, बावरे से मन की देखो बावरी है बातें, बावरे से मन की देखो बावरी है बातें, बावरी सी धड़कने हैं, बावरी है सांसें, बावरी सी करवटों से निंदिया दूर भागे, बावरे से नैन चाहे, बावरे झरोखों से, बावरे नजारों को तकना, बावराव मन देखने चला एक सपना. ती खूप चांगली फ्रेंड आहे. म्हणजे तुम्ही जर का तिचा एकदा फ्रेंड झाला ना तर ती म्हणजे ती जीव ओतून टाकते असं मी म्हणेन. निकिताची इंटर्नशिप होती चेन्नईला, तेव्हा विप्ल्या आला होता बाईकवरनं पुण्यावरनं चेन्नईला. म्हणजे जरी तो ओव्हरली एक्सप्रेसिव्ह नसेल शब्दांनी तरी दिसून येतं. मी असं पुलावर थांबलो होतो कॅमेरा काढून आणि विप्ल्याला सांगितलं ती तिथे उतरली आहे तुझा आता, आणि सो तो असा बाईकवर आला छान निवांत वळून, आणि ती शेजारी उभी आहे आणि हा असं शेजारी येऊन हॉर्न मारतोय आणि ती बघतच नाही त्याच्याकडे. For me, he's like a brother. Sometimes a childish younger brother, and a very little times an elder one. आणि मग निकिताचा मला फोन, अरे तू कुठे आहेस, तुम्हाला बोलवलंय. म्हटलं हो मी आलोय ना, समोर बघ तुझ्या जरा. आणि मग तिने समोर बघितलं, मग तिची जी रिॲक्शन होती ती असं एकदम. दॅट इज वन ऑफ द रिझन्स की मी इकडे आले टू बी विथ देम इन दिस मोमेंट. Being the family we are. I've come so far from where I began. Miss the sound of the waves, the breeze on the skin. Wish that I could be back in my homeland, singing da-da-da-da, da-da-da-da-da-da-da-da-da. Show me the road and I'll be right there. I'd do anything to feel the wind in my hair. I'd go far as it takes and I won't even care. I'll sing da-da-da-da, da-da-da-da-da-da-da-da. കുട്ടനാടൻ പുഞ്ചയിലെ ദിത്തേ-ദഗ-ദേ-ദേ-ദോ. കൊച്ചുവെണ്ണെ കുയിലാളി ദിത്തേ-താരാരേ-ദേ. കൊട്ടു വേണം കുഴൽ വേണം കുരവ വേണം, കൊട്ടു വേണം കുഴൽ വേണം കുരവ വേണം. ഓ ദിത്തേ-താരാ ദിത്തേ-ദിത്തേ-ദിത്തേ-ദഗ-ദേ-ദേ-ദോ. ദിത്തേ-താരാ ദിത്തേ-ദിത്തേ-ദിത്തേ-ദഗ-ദേ-ദേ-ദോ. ദിത്തേ-താരാ ദിത്തേ-ദിത്തേ-ദിത്തേ-ദഗ-ദേ-ദേ-ദോ. ദിത്തേ-താരാ म्हणजे जो कनेक्ट मला विपुल बरोबर आहे तोच कनेक्ट मला प्रत्येक वेळा तिच्या बरोबर वाटतो. म्हणजे मला वाटतं त्याच्यामुळे ते जे काही कपल आहे ना ते त्याला मी मानतो की एक आयडल कपल आहे. की म्हणजे खरंच दोघंही बघितलं तर ज्या पद्धतीने ते एकमेकाला कॉम्प्लिमेंट करतात. म्हणजे लग्नाच्या नंतर जेव्हा तुम्ही खूप वेळ राहता आणि त्याच्यानंतर तुम्ही जी एक मॅच्युरिटी गाठता ती मला वाटतं त्यांनी त्यांच्या रिलेशनशिपच्या काळातच ती मॅच्युरिटी गाठली आहे. ॲक्च्युली ते लोक ओळखू शकतात की एकमेकांच्या मनामध्ये काय चालू आहे. आणि आय थिंक हार्डली एनीवन कॅन डू दॅट. रिअली मेड फॉर इच अदर. जे म्हणतात ते खरं आहे. त्यांच्या ना रिलेशनशिपबद्दल एक गोष्ट खूप भारी आहे की ते सुरुवातीला जसे होते ना ते आत्ता पण तसेच आहे. do
निकली है दिल से ये दुआ, रंग दे तुम है गेरुआ, राजे की दिल से है दुआ, रंग दे तुम है गेरुआ। निकली है दिल से ये दुआ, ओ रंग दे तुम है गेरुआ। परफेक्ट. मेड फॉर इच अदर. ते ज्या दिवसापासून ते एकमेकांना भेटले त्या दिवसापासून ते एकमेकांचेच आहेत. Perfect couple. I've never seen them have opinions which are different to each other. Adorable together. Cutest couple. कहते हैं खुदा ने इस जहां में सभी के लिए किसी ना किसी को है बनाया, हर किसी के लिए तेरा मिलना है उस रब का इशारा, मानो मुझको बनाया तेरे जैसे ही किसी के लिए। कुछ तो है तुझसे राबता, कुछ तो है तुझसे राबता, कैसे हम जाने हमें क्या पता, क्योंकि तू धड़कन मैं जो मेरा प्रेम दोघांसाठी. विप्लॅन निकेतला एवढंच म्हणेन, कीप इट अप. गॉड ब्लेस देम. No, I just want to wish the couple all the best. I've been seeing them for like 9 years, and I'm very sure for next 90 years, maybe 900 years, they are just going to be inseparable and live a healthy life. Be awesome. Keep traveling. Always keep me in your traveling plans because I am the one who will be carrying your bags as it is. And have a wonderful life.